आज आपण सिंपल पण सर्वांची ऑल टाइम फेवरेट रेसिपी बघतोय, ती म्हणजे चिकन लॉलीपॉप। घरच्या घरी कमी साहित्यामध्ये आणि चवीला हॉटेलपेक्षा मस्त लागणारे तसेच परफेक्ट क्रिस्पी त्याचबरोबर कमी तेलकट लॉलीपॉप कसे बनवायचे हे आपण बघणार आहोत। तुम्हाला जर हे चिकन लॉलीपॉप आवडले तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा आणि आज काय स्पेशल चॅनलला सबस्क्राइब करा। नमस्कार, आज काय स्पेशल मध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते। चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी एक बाउल घेतलाय, त्या बाउल मध्ये 240 ml च्या कपाने 1 कप मैदा घेतलेला आहे। तुम्ही घरची वाटी सुद्धा घेऊ शकता आणि त्याच कपाच्या पाव कप कॉर्नफ्लॉवर म्हणजेच मक्याचं पीठ, अंदाजे हा कप 60 ml असतो। त्यामध्येच आता काश्मीरी लाल मिरची पावडर 4 चमचे घालतेय। 4 मोठे चमचे मी हे घातले, यामुळे कलर खूप मस्त येतो। आणि हे आहे अर्धा टीस्पून किंवा अर्धा छोटा चमचा चायनीज मीठ, त्यालाच अजिनोमोटो म्हणतात। हे असं छान तांदळासारखं दिसतं, तर हे आपण फक्त अर्धा टीस्पून घालायचं आहे, यामुळे फ्लेवर खूप छान येतो। आता अर्धा चमचा गरम मसाला घालूयात, सोबत अर्धा चमचा काळी मिरी पूड घालायची आहे आणि यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे। चायनीजच्या रेसिपीमध्ये मीठ थोडंसं कमीच असतं। हे सर्व ड्राय इन्ग्रेडियंट आपण छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत। आता जर तुम्ही नॉनव्हेजमध्ये लॉलीपॉप प्रेमी असाल तर असं हे तुम्ही ड्राय मिश्रण आहे ते एका डब्यामध्ये भरून स्टोअर करू शकता आणि जेव्हा आपण लॉलीपॉप बनवायचे असतील तेव्हा हे ड्राय मिश्रणामध्ये वेट इन्ग्रेडियंट म्हणजे लिक्विड इन्ग्रेडियंट घालून तुम्ही लॉलीपॉप पटकन बनवू शकतात। तर आता लिक्विड इन्ग्रेडियंटमध्ये मी 1 चमचा व्हिनेगर घातलाय, 1 चमचा सोया सॉस घालतीये, सोबतच 1 चमचा आपलं नॉर्मल जे तेल असतं ते तेल घालायचं आणि यामध्ये 1 चमचा आलं लसूण आणि छोटीशी मिरची होती त्याची पेस्ट मी केली होती, तर ती 1 चमचा घालायची आणि हे सर्व एकदा मिक्स करायचं। हे छान असं मिक्स केलं की यामध्ये आपण 1 अंडं फोडून घालणार आहोत। अंड्यामुळे काय होतं, त्या लॉलीपॉपमध्ये छान असं बाइंडिंग तयार होतं आणि चिकन खूप सॉफ्ट होतं। आता यामध्ये आपण पाणी घालून हे मिश्रण मिक्स करणार आहोत। तर पाण्याचा अंदाज किती असतो, तर मैदा किती जुना किंवा नवीन आहे याच्यावरती डिपेंड असतं। त्यामुळे मला ह्या सर्व मिश्रणाला ज्या कपाने मैदा घेतला होता त्या कपाने बरोबर 1 कप पाणी लागलेलं आहे। मिश्रणाची कन्सिस्टन्सी अशी हवी, जर ती जास्त घट्ट झाली तर ती पकोड्यासारखे लागेल आणि पातळ झाली तर त्याला छान कोटिंग येणार नाही। आता यामध्ये मी अगदी चिमूटभर किंवा असा छोटासा चमचा रेड ऑरेंज कलर घातलाय, यामुळे आपल्या लॉलीपॉपला अगदी रेस्टॉरंटसारखा कलर येईल। हे टोटली ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही। लॉलीपॉपसाठी असे पीस विकत मिळतात, तर त्या अंदाजाने मी अर्धा किलो लॉलीपॉपचे पीस आणलेत। अर्धा किलोमध्ये 12 ते 13 पीस बसतात, तर असे मी पीस घेऊन आलेले आहे। तुमच्याकडे जर असे पीस अवेलेबल होत नसतील तर तुम्ही नॉर्मल जे चिकन असतं ते वापरलं तरी काहीच हरकत नाही। हे छान असं हे बॅटरमध्ये मस्त मिक्स करायचं, मॅरिनेट करायचं। आता तुम्ही म्हणाल हे बॅटर जास्त दिसतंय, तर असं नसतं। नेहमी लॉलीपॉप परफेक्ट कोट झालेले असावेत, असं बॅटर तयार असेल तरच ते छान मॅरिनेट होतात। आता आपण हे फ्रीजमध्ये 1 तासासाठी ठेवून देऊ। 1 तासानंतर बघूया आपलं चिकन लॉलीपॉप परफेक्ट मॅरिनेट झालेत। कमीत कमी 1 तास आणि जास्तीत जास्त 4 तास आपल्याला हे मॅरिनेट करायचे आहेत। त्याच्यापेक्षा जर जास्त झाले तर त्याच्यामध्ये जर व्हिनेगर असतं त्याच्यामुळे ते लॉलीपॉप मॅरिनेशन केले ते आंबट होण्याची पॉसिबिलिटी असते, त्यामुळे 1 ते 4 तासामध्ये तुम्ही हे करू शकतात। आता आपण हे लॉलीपॉप फ्राय करणार आहोत। त्यासाठी मी कढईमध्ये तेल छान असं गरम करून घेतलंय आणि त्या कढईमध्ये आता मी लॉलीपॉप सोडणार आहेत। लॉलीपॉपला आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती तळायचे आहेत। लॉलीपॉप सोडताना लॉलीपॉपची गर्दी करायची नाही। जर जास्त लॉलीपॉप एका वेळी सोडले तर त्याच्यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घातलेलं असतं, त्यामुळे ते चिकटण्याची पॉसिबिलिटी असते। त्यामुळे ते जास्त गर्दी न करता थोडंसं डिस्टन्स ठेवून सोडायचे आणि थोड्या वेळासाठी याला आपण हलवायचं नाही। थोड्या वेळानंतर ते छान असे क्रिस्प व्हायला लागले, छान बाइंडिंग घेतलं की नंतर आपण झाराने हलवत थोडं थोडं त्याची साईड चेंज करत 4 ते 5 मिनिटासाठी मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत। तर 4 ते 5 मिनिटापैकी 3 मिनिटं तुम्ही मीडियम टू हाय फ्लेमवरती छान असे व्यवस्थित भाजून घ्या आणि भाजायच्या 1 मिनिट अगोदर गॅसची फ्लेम हाय करा आणि नंतर ते छान असे फ्राय करा। यामुळे काय होईल, आपले परफेक्ट क्रिस्पी लॉलीपॉप तयार होतील। त्याचं कोटिंगही छान क्रिस्पी होईल आणि मीडियम टू हाय फ्लेमवरती तळल्यामुळं हे लॉलीपॉप ऑइली होत नाहीत। जर तुम्ही लो फ्लेमवरती तळले तर हे ऑइली होतात। हे बघा किती परफेक्ट क्रिस्प आणि
ऑइल फ्री आपले लॉलीपॉप तयार झालेत। त्याची टेस्टसुद्धा भन्नाट लागते। तुम्हालासुद्धा हे लॉलीपॉप नक्की आवडतील। तुम्ही अशाच पद्धतीनं बाकीचे सर्व लॉलीपॉप तळून घ्यायचे आहेत। तर अर्धा किलोमध्ये 12 ते 13 पीस आपले तयार होतात। अशा प्रकारे तुम्ही घरच्या साहित्यामध्ये परफेक्ट असे हॉटेलसारखे क्रिस्पी लॉलीपॉप घरी बनवू शकता। आय होप तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। तोपर्यंत नमस्कार।